मित्रांनो सकाळी खेकड्याचा ट्रॅप टाकलेला आहे, एकच ट्रॅप टाकलेला आहे कारण आपल्याकडे मोरीचा मांस कमी होता. तर आता जाऊन उचलून बघूया. इथे होडी लावलंय आणि पुढे समोर टाकलंय बघा या साईडला. तर चला एकच हा सकाळी या साईडला इथं आहे तो एक टाकलेला आहे. चला बघूया उचलून. तर आता आपलं डबं इथे ठेवूया आणि ट्रॅप आपलं उचलून बघूया. बऱ्याच महिन्यांनी इथे टाकलंय. जवळ हा बुडबुडे येतात. ओहो बघू शकतास ते बघा खतरनाक साईज एकदम मोठे साईज. त्या एवढे कुर्ले भेटले, एवढे कुर्ले भेटले 6-7 कुर्ले होते. एकच डेंगो तोडल्यान बघा मोठंसं डेंगो तुटलं. पूर्ण मोरीचा मांस लावलेलं तर खाऊन टाकल्याने.